बरोबर लागली जाते ते 13 रन 13 धावा आपण पाहतोय मित्रांनो ही स्पर्धा साहेब प्रतिष्ठान जुचंद्र आयोजित दिवस रात्र भव्य क्रिकेट स्पर्धेचा महासंग्राम श्रद्धांजली चषक 2019 ही शानदार बहारदार आयोजन नियोजन ऑल इज वेल ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते कारण सुरुवात गोड झाली या स्पर्धेची आणि म्हणूनच शेवट सुद्धा गोड होईल. पाण्याची व्यवस्था मैदानाच्या आतमध्ये करावायची आहे. नेक्स्ट मॅच मनीष पाटील मात्र आमचे प्रतिनिधी आहेत समालोचक आहेत ते दर्शवतीलच की पुढच्या मॅचचा अनाउन्समेंट या ठिकाणी ते करतील यात काही शंका नाहीये. तत्पूर्वी आपण जाऊया डीजे कडे आणि एक ऐकूया सुंदर सॉन्ग. या पुढील सामना असणार आहे तो म्हणजे बंधऱ्या मारुती काल्लेर विरुद्ध रणजित फोर्ट्स कासरवडोरी दोन्ही संघाच्या कर्णधारांनी हा डाव संपल्यानंतर आमच्या टॉस बॉक्स मध्ये यायचे आपले प्लेयरची लिस्ट आमच्या स्वयंसेवकडे जमा करायची. तर खूप सारी पारितोषिक देखील लावली जात आहेत या स्पर्धेच्या माध्यमातून. या स्पर्धेच्या अनुषंगाने खूपच वैयक्तिक पारितोषिक अनाऊन्स करतील प्रमोद शेडगे. प्रत्येक विकेट साठी या ठिकाणी आपण पाहतोय धीरज भोईर यांच्यासाठी मात्र आदरणीय सन्मान्य चांगलं जीवभावाचे मित्र आहेत असं म्हणायला हरकत नाही आणि या कसब कलाकौशल्य दाखवण्यासाठी त्यांनी मात्र या ठिकाणी रणजीत गिने यांनी 500 रुपये प्रत्येक विकेट साठी लावलेले आहेत. तर एका साईडला साने गुरुजी या संघाच्या फलंदाजांसाठी जर लगातार जर तुम्ही 3 षटकार जर ठोठावले तर या ठिकाणी 1000 रुपयाचं पारितोषिक असेल रणजीत गिने यांच्याकडून आपण पाहतोय. डान्सिंग डाऊन द ट्रॅक खेळण्याचा प्रयत्न जरूर केला गेला. पायाचं कोणत्या पद्धतीने पंचांकडे दाद जरूर मागतायत या ठिकाणी आपण पाहू शकाल फलंदाज. परंतु या ठिकाणी आपण पाहतोय मिस्टर विशाल नाईक तेवढ्याच चांगल्या पद्धतीने मात्र या ठिकाणी दर्शवत असताना अजून एक स्पर्धा येते. याच मैदानात दिवस ती स्पर्धा असेल आणि दिवसाची स्पर्धा 17-18-19 या स्पर्धेच्या माध्यमातून विजय शेठ गोविंद पाटील माजी सभापती जिल्हा परिषद ठाणे यांच्या माध्यमातून ज्यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने स्पर्धा पाहायला मिळणार आहे. यावेळेला आपण पाहतोय 2 धावा येऊ शकतील का तेवढं चांगलं कनेक्ट केलं गेलं मोहनजी पाटील यांच्या माध्यमातून आणि फलंदाज बाद होत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. 17-18-19 अशी मात्र 2019 मेचाच महिना आणि या स्पर्धेच्या माध्यमातून ती स्पर्धा 1 लाखाची याच मैदानात आपल्याला पाहायला मिळणार आहे. जर कोणाला या स्पर्धेमध्ये सहभागी घ्यायचं असेल तर आपण कैवल्य पाटील बंधू यांच्याकडे संपर्क साधा. तसेच आपण पाहतोय नितीन पाटील असतील नंतर आपण पाहतोय रणजित जिग्गीने आणि जितेंद्र भोईर पाती तदनंतर चेतन पाटी जॅंग यांच्याकडे आपण संपर्क साधू शकता. या गोष्टी लक्षात घ्यायचंय. यावेळेला फलंदाज बाद होतोय दुसऱ्या धावेसाठी कॉल होता आणि फलंदाज बाद होत असताना धावांची गती स्कोरबोर्डवर 14 रन या ऐकूया आपण डीजेला. आदरणीय सन्मान्य श्रीयुत भरत मुकादम ज्येष्ठ क्रिकेटपटू यांचं आगमन झालं त्यांना विनंती करतोय व्यासपीठावर बसून घ्यायचंय. तसेच आदरणीय सन्मान्य सौभाग्य निलेमते म्हात्रे तांडेल यांचं देखील आगमन झालं. त्यांचं देखील आम्ही साहेब प्रतिष्ठान जुचंद्र च्या माध्यमातून हार्दिक स्वागत करतोय आणि त्यांना सन्मानपूर्वक बसवण्यासाठी विनंती करतो नितीन पाटील यांना. पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय प्रमोद शेडगे. चेंडू होता आणि यावेळेला बाईच्या स्वरूपात मिस्टर विशाल नाईक यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळतो. एक धाव अर्जित केली जाते मिस्टर विजय कांबळे यांच्या माध्यमातून 15 धावा या ठिकाणी. थोड्याच नुकताच आपण पाहतो या ठिकाणी मुख्य मंचावर 4 चांद लागले जात आहेत. माननीय सौभाग्यवती निलमताई म्हात्रे तांडेल प्रथम नगरसेविका जुचंद्र या ठिकाणी उपस्थित होत आहेत. त्यांची दुसऱ्या दिवसामध्ये या ठिकाणी उपस्थिती या ठिकाणी प्रार्थनीय आहे. ऑन साइड ला फ्लिक केला जातोय चेंडू इन टू द गॅप मध्ये. नो चान्स फॉर दिस फिल्डर अँड गेट इट 1 बाउन्स 4 रन्स मॅग्निफिसंट शॉट वेलकम बाउंड्री 4 धाव. यस डी फलकावर पाहायला मिळतात. चेंडूंचा खेळ जर आपण पाहिला तर आतापर्यंत आपण पाहतोय
जो चेंडूंचा खेळ झालाय जवळजवळ चार चेंडूंचा खेळ झाला आणि चार चेंडूंच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचते 19 या धावसंख्येवर. साने गुरुजी या संघाची स्थिती आपण पाहू शकाल. अच्छा या विभागातील टेनिस क्रिकेट मधले दिग्गज कलाकार, कारण जूचंद्र म्हटलं तर कलाकारांचा गाव म्हणून ओळखलं जातं या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये आणि वसई तालुक्यामध्ये रांगोळीचं माहेरघर म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते जूचंद्र टॅप केला जातोय. चेंडूला मात्र या ठिकाणी आपण पाहू शकाल रवी वाघमारे, एक चाणाक्ष क्षेत्ररक्षक आणि तेवढ्याच वेगेने फेकी केली जाते. पंचांकडे दाद जरूर मागितली, पंचांची तीक्ष्ण नजर होती, घारी सारखी नजर पाहायला मिळाली, ऍज अ शार्प ऍज अ नील सुई सारखे तीक्ष्ण अशा नजरेत पाहायला मिळाले. आणि धावांची गती दुहेरी आणि धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोर बोर्डवर 21 रन 21 धावा या फलकावर आपल्याला पाहायला मिळत आहेत. 21 रन साने गुरुजी या संघाची शेवटचा चेंडू असेल शेवटच्या चेंडूवर, आणि या चेंडूवर निर्भर असेल किती धावांचं टोटल, किती धावांचं लक्ष हे समोर राहील याकडे आपलं लक्ष असेल. 21 धावा 7 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. ऑफ साइड ला इनफील्डच्या वरून करण्याचा प्रयत्न आणि त्यावेळेला मात्र कोणतीही चुकी न करताना 21 धावांवर पहिला डाव समाप्त झालाय. विनोद परेट कोणत्याही प्रकारची चुकी करत नाहीये. 22 धावांचं लक्ष हे समोर असणार आहे. तत्पूर्वी आपण जर आपण पाहिलं तर दुसऱ्या सामन्याला सुरुवात होईल आमच्या डाव्या साईडला जितेश पाटील अर्थातच बंधू या ठिकाणी. कालच्या दिवसामध्ये चांगल्या प्रकारचा त्यांची पंचांची भूमिका आपल्याला पाहायला मिळाली आणि धीरज भोईर यांना रणजितजी किनी साहेब यांच्याकडून आपण पाहतोय 500 रुपयांचं पारितोषिक या ठिकाणी आलेला आहे. 500 या ठिकाणी जमा झालेला आहे. मॅच समाप्त झाल्यानंतर तुमच्याकडे ते सुपूर्त केलं जाईल. या आपण टॉस कडे वळणार आहोत. दोन संघांमध्ये मात्र एक कडवी लढत पाहायला मिळेल. जे दोन संघ असतील रणजी स्पोर्ट्स कासार वडवली संघाचा कर्णधार आणि बंद्र्या मारुती काले चला दोन्ही संघाचे कर्णधार. आपण टॉस करण्यासाठी आमच्या नाणेफेकीचं कौल करण्यासाठी टॉस बॉक्स मध्ये या. आणि आपण मॅच समोर पाहू शकता आपल्या टीव्ही स्क्रीनवर, ती म्हणजे सानेगुरु संघाचे हर्षदने 9 धावा जमवल्या, शुभमने 3 धावा जमवल्या आणि नितेशने 1 धावा जमवले. मितेश शिंगोटे याने यश संपादित केले, 2 विकेट प्राप्त केल्या, 3 धावा खर्च केल्यात. विनोदने 4 धावा खर्च केल्या, 2 गडी बाद केला आणि चेतनने 4 धावा खर्च करून 1 गडी बाद केला. खूपच चांगली गोलंदाजी यावेळेस द ग्रेट मराठा जोचंद्रच्या माध्यमातून पाहायला मिळाल. आणि यावेळेस पाहायचे फलंदाजी करताना 22 धावा चेस करण्यासाठी कुठल्या फलंदाजावर विश्वास दाखवला जातो. चला आपण टॉस बॉक्स मध्ये जाऊया. यावेळेस 15 मारुती कालेर संघाच्या कर्णधार आमच्या समोर आले. तसेच मी विनंती करतोय रणजित स्पोर्ट्स कासारोळी दोन्ही संघाच्या कर्णधारांनी यायचे प्लीज, कारण आमच्या मान्यवर आणि प्रमोद शेडगे तुमची वाट पाहत आहेत. आदरणीय सन्मान्य श्रीयुत सुरेश काका यांच्या शुभ हस्ते आम्ही नाणेफेकीचा कॉल करणार आहोत. आदरणीय सन्मान्य श्रीयुत सुरेश काका यांच्या शुभ हस्ते आम्ही नाणेफेकीचा कॉल करतोय. खूपच चांगलं दैदिप्यमानाचं क्रिकेट आयोजन नियोजन यावेळेस पाहायला मिळते. या श्रद्धांजली चषक 2019 माध्यमातून सर्व क्रीडा रसिकांचं मान्यवरांचं पाहुण्यांचं हृदयाच्या अंतकरणापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. ओव्हर टू यू टॉस बॉक्स. थँक्यू सो मच दिलीप भोईर या ठिकाणी कॅमेरामॅन या ठिकाणी कॅमेरा फिरवत आहेत. त्या ठिकाणी मी सुरेशजी काकासाहेब यांना मी विनंती करेन की आपल्या हस्ते नाणेफेकीचं कौलेलं एका साईडला दिलीप पाटील आपण पाहतोय वय वर्ष 41. तर टॉस या ठिकाणी केला जाणार आहे जो आपण पाहतोय सुरेशजी काका दिलीप पाटील वय वर्ष 41 कालेर या ठिकाणी संघ आपण पाहतोय बंद्रा मारुती कालेर आणि लखन जाधव आपण बसून घ्यायचंय. सुरेशजी काकासाहेब आपल्यास विनंती करेन आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. तर दिलीपजी पाटील आपल्याला या प्रथमतः क्रीडानगरीमध्ये हार्दिक स्वागत करीत आहोत. लखन जाधव मॅग्निफिसंट प्लेअर या क्रीडानगरीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. टॉस खूप मोस्ट इम्पॉर्टंट असतो क्रिकेटच्या माध्यमातून. टॉस जिंकलेला आहे अर्थातच 99% या ठिकाणी आपण पाहतोय. 1 पॉइंट दिलीप पाटील यांच्याकडे जातोय. काय डिसिजन काय असेल? डिसिजन टीम मीटिंग होईल आणि कळवेल. म्हणजे अर्थातच जवळजवळ मला वाटतं या ठिकाणी टीम अजून आलेली नाहीये, परंतु जर क्षेत्ररक्षण स्वीकारलं तर प्रतिस्पर्धी संघापर्यंत कितपर्यंत धावा रोखण्याचा तुमचा मानस असेल? कमीत कमी धावा रोखण्याचा मानस असेल. कधी या संघाबरोबर कधी खेळलेले आहात? नाही. म्हणजे डावपेच माहिती नसतील यात काही शंका नाहीये. मला वाटतं मोहम्मद त्या ठिकाणी दर्शत आहेत की क्षेत्ररक्षण स्वीकारले, 4 षटकांचा सामना राहणार आहे. या स्पर्धेच्या विषयी आल्यानंतर कसं तुम्हाला फील होतंय? अप्रतिम स्पर्धा आहे आणि लाईट पण चांगली आहे.
भरपूर मोठ्या स्पर्धा खेळतात आपण, लेफ्ट आर्म गोलंदाज आहात, असा आदर्श खेळाडू तुम्ही कोणता फॉलो करता की लेफ्ट हँडेड गोलंदाज झाल्यानंतर कोणत्या खेळाडूला आदर्श म्हणता तुम्ही आंतरराष्ट्रीय क्रिकेट दर्जात? वसीम अक्रम. क्या बात आहे, रिव्हर्स स्विंगचा बादशाह म्हणून ओळखला जातो. आणि लखन जाधव यांची प्रतिक्रिया आपण पाहिली. दिलीप पाटील आपल्या या क्रीडानगरीमध्ये वसई तालुक्यामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये आपलं हार्दिक स्वागत करीत आहोत, आणि खास करून जुचंद्र गावामध्ये कसं वाटतं या ठिकाणी आल्यानंतर? खूप सुंदर वाटते आणि चांगलं आयोजन आहे. नक्कीच, तुमचं वय वर्ष 41 आहे, नऊ तरुणाला लाजवेल अशी फिटनेस पाहायला मिळते. या फिटनेसच्या बद्दल आपण काय सजेशन द्याल, मार्गदर्शन काय करतील आपण? फिटनेस म्हणजे सराव आहे ना, तो कंटिन्यू ठेवतो आणि रनिंग वगैरे काय असते म्हणजे, आणि आम्हाला चांगलं ग्राउंड आहे त्याच्यामुळे आम्ही पूर्ण टीम आम्हाला फिटनेससाठी जास्त लक्ष देतो. नक्कीच, जर टॉस जिंकला असता, नाणेफेकीचा कौल जिंकला असता, तर काय तुमच्या डोक्यामध्ये माइंड मध्ये काय होतं की काय निर्णय घेतला असता आपण? साहजिक क्षेत्ररक्षण स्वीकारलं असतं. मनाच्या विरोधात तुम्हाला चार षटक खेळायचे आहेत, काय एक्झॅक्टली काय टोटल असेल तुमच्या माइंड मध्ये? 50 प्लस जास्त मारण्याचा प्रयत्न करू मी. धन्यवाद, कारण मॅच स्टार्ट होते. मनीष पाटील त्या ठिकाणी वाट पाहत आहेत. तर न्यूज सेंटर असे आहे, नाणेफेकीचा कौल जिंकलाय तो आपण पाहतो. रणजी स्पोर्ट्स कासर वडवली ऑन द टॉस अँड डिसाइड टू बोल फर्स्ट. बॅक टू कॉमेंट्री बॉक्स. यावेळेस शडबलिंग चेंडू होता, शरीरापासून दूर खेळण्याचा प्रयत्न जो झाला तो फुटवर्क थोडासा खराब पाहायला मिळतोय. यावेळेस फलंदाज आयतो म्हणजेच विनोद स्ट्राईक वर येतो म्हणजेच फलंदाज विनोद, आणि नॉन स्ट्राईक ला फलंदाज येतो म्हणजेच मितेश. ही दोन सलामी जोडी मैदानात आपल्याला पाहायला मिळते. गोलंदाज मार्क वर येतो म्हणजेच हर्षद राईट आर्म मूव्ह. यावेळेस बॅक ऑफ द एंड डिलिव्हरी शरीरापासून दूर खेळ चेंडूला वळवते म्हणजेच डीप बॅकवर्ड पॉईंट क्षेत्रामध्ये एक धाव नक्कीच पूर्ण केली जाईल. दुसऱ्या करण्याचा प्रयत्न होतो, आणि यावेळेस मात्र क्षेत्ररक्षण थोडंसं उशिराने होते, कव्हर करून गॅदर करून फेकी करेपर्यंत मात्र दोन धावा सहजतेने पूर्ण केल्या जातात. आणि यावेळेस द ग्रेट मराठा संघाची धावसंख्या झाली ते म्हणजे 22 धावांचा पाठलाग करताना बिनबाद 3 धावा. यावेळेस गोलंदाज मार्क वर हर्षद आपण पाहू शकतो, ज्याने आतापर्यंत 3 धावा खर्च केल्यात. पहिल्या चेंडूवर 1 धाव, दुसऱ्या चेंडूवर 0 धावा, आणि तिसऱ्या चेंडूवर हा दुहेरी फटका पाहायला मिळाला. पुन्हा एकदा स्ट्राईक वर फलंदाज आपण पाहू शकतो, तो म्हणजे विनोद उजवा हाताचा फलंदाज विनोद साठी, गोलंदाज मार्क वर हर्षद. यावेळेस ओव्हरपिच चेंडू होता, सरळ खेळून काढला, ते म्हणजे मिडॉनच्या क्षेत्रात चेंडू ट्रॅव्हल होतोय, कव्हर करेपर्यंत नक्कीच एक धाव पूर्ण केलं जाईल. खूपच चांगलं क्षेत्ररक्षण सजवलं गेलं. यावेळेस कमी धावांचा पाठलाग करता थोडीशी दमचाक होते असं म्हणण्यासारखं नाहीये, पण सावध सुरुवात यावेळेस द ग्रेट मराठा संघाची पाहायला मिळते. धावसंख्या झाली ती म्हणजेच बिनबाद 4 धावा. स्ट्राईक वर आता फलंदाज असेल म्हणजे मितेश, या नायगाव क्षेत्रातला एक अप्रतिम फलंदाज म्हणून त्याची गणना केली जाते. आणि यावेळेस पाहूया आजच्या दिवसात त्याचा खेळ कसा असणार आहे. यावेळेस रिव्हर्स करण्याचा प्रयत्न कुठलाच क्षेत्ररक्षक तिकडे तैनात केला नव्हता, क्षेत्रात चेंडू जातो तो म्हणजे डीप बॅकवर्ड पॉइंट. आणि यावेळेस मात्र दण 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 प्रेक्षकांचं अभिवादन करण्यासाठी 4 धावांसाठी चौकार. शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रा आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान. थँक्यू. शिवबा लढला म्हणून महाराष्ट्र घडला असं नेहमीच म्हटलं जातं. आणि यावेळेस शिवबाचं गाणं यावेळेस मात्र आउटसाइड लेग स्ट्रिंग पंचांचा अवांतर धावेचा इशारा करतोय. व्हाईटच्या माध्यमातून एक अवांतर धाव जोडली जाईल. धावसंख्या 1 ने पुढे सरकणार आहे. धावसंख्याचा अनुपस्थिती म्हणजेच या एका धावेच्या मदतीने 9 रन्स ऑन बोर्ड फॉर द लॉस ऑफ नो विकेट. खूपच चांगली यावेळेस धावांची गती पाहायला मिळते, ती म्हणजेच यावेळेस द ग्रट मराठा संघाकडून 22 धावांचा पाठलाग करताना मात्र सलामीची जोडी खूपच चांगला खेळ आपल्या संघासाठी करते. यावेळेस पुन्हा एकदा ओहो यावेळेस स्वीप करण्याचा प्रयत्न झाला होता, पण खूपच चांगली लाईन अँड लेन पाहायला मिळेल. यावेळेस चेंडूच्या रेषेत न येता फटका मारण्याचा प्रयत्न मितेशचा मात्र फसतोय. आणि यावेळेस मात्र फक्त आणि फक्त 1 धाव देऊन जातोय. आणि अशा रीतीने षटक संपते, ते म्हणजेच पहिलं. एका षटकाच्या समाप्तीनंतर द ग्रेट मराठा संघाची धावसंख्या झाली ती म्हणजेच बिनबाद 10 धावा. एक चांगली सुरुवात आता जिंकण्यासाठी मात्र गरज आहे ती म्हणजेच फक्त आणि फक्त 12 धावांची. चेंडू शिल्लक असतील 18. घेऊया एक छोटासा सुमधून डीजे ब्रेक. आता गेलो लगेच आलो. ए भगवे आमचे रक्त तळपतो दत्त हिंद विबाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो दत्त हिंद विबाणा. सात गोत्र आणि धर्म आमचा शिवसेना शिवसेना शिवसेना. थँक्यू.
थँक्यू डीजे. खूपच सुमधुर असं शिवसेनेचं संगीत. या शिवसेना संगीतेने मात्र खूपच जादू केले होते. खूपच धमाल मचवले. पूर्ण महाराष्ट्रभर शिवसेनेला ज्याने जागवलं होतं ते संगीत मात्र यावेळेस आपण ऐकलं. यावेळेस षटक संपते ते म्हणजे पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर द ग्रेट मराठा संघाची धावसंख्या झाली बिनबाद 10. तर यावेळेस नवी गोलंदाज सनी भोईर जो 55 डावेकडून गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होते आणि यावेळेस पाहू शकतोय ओळख ही छोटी असली तरी चालेल, स्वतःची असली पाहिजे. तर यावेळेस मात्र त्याच ओळखीची साक्ष देण्यासाठी एक महत्वपूर्ण गोलंदाजी करावी लागेल सनीला, कारण थोडासा संकटात सापडलाय तो म्हणजे साने गुरुजी संघ. आणि या षटकामध्ये जर निर्धाव चेंडू फेकले गेले आणि यावेळेस जर एक किंवा दोन गडी बाद करता आले तर पुन्हा एकदा या सामन्यामध्ये परत येऊ शकतोय साने गुरुजी संघ, यात वाद नाहीये. दरम्यान पुढील चेंडू सनीचा हो, यावेळेस मात्र बाहेरील कड लागून चेंडू निघून जाते तो म्हणजे शॉर्ट गली क्षेत्रामध्ये एक धाव नक्कीच पूर्ण केली जाईल आणि स्ट्राईक रोटेट होऊन स्ट्राईक वर जाऊन पोहोचते तो म्हणजे फलंदाज यावेळेस विनोद. खूपच चांगली यावेळेस ताळमेळ पाहायला मिळतो. एस नो वेटचा परिपूर्ण सुसंगम या दोन फलंदाजच्या माध्यमातून पाहायला मिळतो. या डावामध्ये अजूनपर्यंत फक्त आणि फक्त एकच चौकार आलाय, पण खूपच चांगली फलंदाजी. चौकार आल्यानंतर मात्र एकेरी दुवेरीने धावपळ खालता ठेवण्याचा प्रयत्न विनोद आणि मितेचा. यावेळेस मात्र बीमर पद्धतीचा चेंडू होता. पंचांचा एक हात समांतर झाला म्हणजेच काय तर 9 इशारा केलाय. धावसंख्या 1 पुढे 2 पुढे वाढणार आहे म्हणजेच आजच्या दिवसातली ही पहिली फ्री हिट. धावसंख्या 2 पुढे सरकेल. धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजेच 13 या आकड्यावर. आणि यावेळेस मात्र दुष्काळात 13वा महिना म्हणू शकतोय आपण, कारण धावांचं आव्हान कमी असताना मात्र हा एक चुकीचा चेंडू हाताळला गेला. पंचांनी दंडित केले गेले आणि या फ्रीटच्या माध्यमातून द ग्रेट मराठा संघ आपल्या संघासाठी काय करतोय पाहायचंय. यावेळेस पुन्हा एकदा गोलंदाजांनी ओ यावेळेस मात्र शॉट अँड पुल, मात्र तिकडे क्षेत्ररक्षक उपस्थित असेल. फ्रीटचा चेंडू आहे म्हणजेच काही जास्त धोका होणार नाही. यावेळेस मात्र झेल सुटतोय. 2 धावा देऊन जाणार आहेत. यावेळेस अचूक अशी फेकी आपल्याला पाहायला मिळते. 2 धावांनी मात्र धावफलक पुढे सरकला जाणार आहे, कारण धोका नव्हता या चेंडूवर. कारण फ्रीटचा चेंडू असल्या कारण माहित होतं मितेशला की हा आपण बाद होऊ शकत नाही. 2 धावा मात्र व्यवस्थित कॅपिटलाइज केल्या. धावसंख्या 2 पुढे सरकवली ती म्हणजेच जाऊन पोहोचते 15 या आकड्यावर. आता फक्त गरज आहे 7 धावांची द ग्रेट मराठा संघाला. ओहो पुन्हा एकदा रिव्हर्स करण्याचा प्रयत्न, पण यावेळेस मात्र वेग मापता आला नाही या मितेशला. वेगाने चेंडू निघून जातोय आणि यावेळेस मात्र पंचाच्या माध्यमातून 22 इशारा केला जातो. एक अवांतर धाव 22 स्वरूपातील जोडी जाईल. धावसंख्या 1 पुढे सरकेल. धावसंख्या 1 पुढे सरकून 16 या आकड्यावर पाहायला मिळते. नियंत्रण मात्र दिसत नाही कुठल्याच यावेळेस गोलंदाजाचं, कारण पहिल्या षटकाचा विचार केला तर पहिल्या षटकात 10 धावा आला आणि या षटकात आतापर्यंत झाल्या ते म्हणजेच 6 धावा. ओहो यावेळेस मात्र जागा बनवणे. यावेळेस चेंडूला फाईन लेग सीमारेषेच्या बाहेर 1 बाउन्स बाउंड्री. टेरिफिक शॉट बाय यावेळेस विनोदच्या माध्यमातून चौकार. यानंतर सामना असणार आहे तो म्हणजे रणजित स्पोर्ट्स कासारवडवली विरुद्ध 15 मारुती कालेर. आणि यावेळेस नाणेफेकीचा कॉल झाला. नाणेफेकीचा कॉल जिंकला तो म्हणजे रणजित स्पोर्ट्स कासारवडवली या संघाने. आणि नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण स्वीकारले मर्यादित 4 षटकाच्या सामन्यामध्ये. आणि 15 मारुती कालेर संघाला फलंदाजीसाठी आमंत्रित केले. पुन्हा एकदा सनी पुन्हा एकदा त्याच दिशेने लॉंग लेग सीमारेषेच्या बाहेर जातोय. चेंडू सीमारेषेच्या बाहेर जातोय. आजच्या दिवसाला पहिला वहिला षटकार. सामना विजय होतोय द ग्रेट मराठा. विजय संघाचं अभिनंदन आणि हार्ड लक साने गुरुजी. तर दोन्ही संघांनी हस्तांदोलन करून बाहेर यायचंय. थोड्या वेळातच आम्ही मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार जाहीर करतोय. तत्पूर्वी घेऊया एक सुमधुर डीजे ब्रेक. मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार झाला तो म्हणजेच यावेळेस मितेश शिंगोटे. त्याने एका षटकामध्ये त्याने 4 चेंडू निर्धाव फेकले गेले. 3 धावा खर्च केला तरी 2 गडी बाद केला. आणि फलंदाजी करताना एक चांगली फलंदाजी त्याच्या माध्यमातून केली गेली. ते म्हणजे जवळपास सुरुवात चांगली देणं महत्वाचं होतं आणि सुरुवात चांगली दिली गेली. 9 धावा त्याने आपल्या संघासाठी जमवल्या. म्हणून मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार दिला जातो तो म्हणजेच मितेश शिंगोटे द ग्रेट मराठा टीम. ओव्हर टू यू प्रमोद शेडगे. तर मितेश प्लेअर ऑफ द मॅच या ठिकाणी आपण पाहतोय. मितेश शिंगोटे या ठिकाणी आपण पाहू शकाल. आणि या ठिकाणी आदरणीय सन्माननीय मी विनंती करेन हरिहर पाटील साहेब अध्यक्ष श्री ग्रामदेवी चंडिका देवी न्यास या ठिकाणी उपस्थित आहेत.
यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण सन्मानित करतोय. तर मितेश शिंगोटे या खेळाडूला मितेश जास्त वेळ घेणार नाहीये तुझा या ठिकाणी. नक्कीच ज्या पद्धतीने खेळपट्टी तर कॉन्क्रीट सिमेंट कॉन्क्रीटची आहे, परंतु खेळपट्टी यावेळेला तू स्विंग करू शकलास, कसं वाटलं खेळताना, एकंदरीत फील कसं झालं? बॉल कॉन्क्रीटली असल्यामुळे स्पीडला यायला पाहिजे, पण यावेळेस असा थांबून येत होता, त्यामुळे जरा कन्फ्युज झाले. नक्कीच ही स्पर्धेचं वैशिष्ट्य, या ठिकाणी 8 संघ आहेत, दिवस रात्र काही लाईटचा काही प्रॉब्लेम येत होता? नाही नाही, व्यवस्थित चेंडू दिसतोय आम्हाला. नक्कीच, आणि छान ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. या स्पर्धेविषयी काय म्हणशील? हा नक्कीच चांगलं आयोजन आहे आणि मस्त सुंदर आयोजन असते यांचं. नक्कीच, असा कोणता आंतरराष्ट्रीय क्रिकेट दर्जातील खेळाडू आहे की तू उजव्या हाताचा गोलंदाज तर जरूर आहेस, पण टेनिस क्रिकेट व्यतिरिक्त आंतरराष्ट्रीय क्रिकेट पाहत असतील, ज्याला तू आदर्श मानशील आणि फॉलो करत असशील? वेस्ट इंडिज संघाचा पूर्वी खेळायचा राम नरेश सर्वन, तो मला व्यवस्थित, त्याची स्टाईल व्यवस्थित आहे, मस्त आवडते त्याची. क्या बात आहे, भारतीय वंशाचा खेळाडू होता परंतु वेस्ट इंडियन फॉर्मर क्रिकेटर म्हणून ओळखला गेला मितेश शिंगोटे. या सामन्याबद्दल तुला हार्दिक शुभेच्छा, आणि ज्या पद्धतीने पुढच्या नेक्स्ट मॅच साठी ऑल द बेस्ट असेल. धीरज भोईर यांना मी विनंती करेन, आणि मी विनंती करणार आहे साने गुरुजी संघाच्या कर्णधाराला की प्लीज आपण स्टेजवर यायचं आहे, मुख्य मंचावर या, आपल्याला या स्पर्धेची आठवण म्हणून सन्मान चिन्ह या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. मी विनंती करेन साने गुरुजी संघाचा कर्णधार कॅप्टन आपण यायचा आहे, आणि धीरज भोईर या ठिकाणी मंद मंद पावलांनी आमच्या मुख्य मंचावर येत असताना त्यांच्या चेहऱ्यावर नेहमीच स्माईल असते, भले कुठलाही दबाव असला तरी सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि मी साने गुरुजी संघाला विनंती करेन, कर्णधार प्लीज कम ऑन द स्टेज अँड टेक युअर ट्रॉफी. साने गुरुजी संघाचा कर्णधार या ठिकाणी उपस्थित होत आहेत. एक चांगला खेळ बहरला गेला, द ग्रेट मराठा जुचंद्र संघ 27 धावांचं अवघड लक्ष, आणि यावेळेला आयोजकांचा वेळ वाचवला जातोय असं म्हणायला हरकत नाहीये. आदरणीय सन्मान्य हरिहरजी पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, आणि अध्यक्ष श्री ग्रामदेवी चंडिकादेवी न्यास या ठिकाणी आपण पाहतोय. साने गुरुजी संघाचे कर्णधार आहेत. मॅच स्टार्ट होण्याच्या अगोदर आपण मला वाटतं या ठिकाणी बोलत नाहीये जास्त, धीरज भोईर या ठिकाणी जरूर बोलतील यात काही शंका नाहीये, कारण वेळ आहे आपल्याकडे तेवढा. धीरज भोईर कसं वाटलं पहिलाच मॅच, आणि पहिलाच मॅच कमी वेळेमध्ये आपण तुमच्या खिशात घातलेला आहे, काय म्हणतील, टीम वर्क कसं झालं यावेळेला? सर्वजण चांगले खेळले, खूप बरं वाटलं. नक्कीच ही स्पर्धा कशी वाटते, एकंदरीत रजनी क्रिकेट स्पर्धा गेल्या वर्षात गॅप मिळाला होता, या वर्षात ती स्पर्धा पुन्हा उभारते, कसं वाटतं? खूपच सुंदर आयोजन आहे, मिथुन पाटील आमचा सहकारी आहे, खूप बरं वाटतं ही टुर्नामेंट खेळताना. नक्कीच आंतरराष्ट्रीय क्रिकेट दर्जातील असा कोणता खेळाडू आहे? टेनिस क्रिकेटमध्ये तुम्हाला उस्मान पटेल जिचंद्र गावामध्ये नेहमीच बिलॉंग करतात, आणि जेव्हा तुम्हाला बोलले जातात त्यावेळेला कसं फील होतं तुमच्या माइंडमध्ये? आनंद वाटतो. क्या बात आहे, उस्मान पटेल सुद्धा टेनिस क्रिकेटचा बेताज बादशाह आहे, आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधला हार्दिक पांड्या. क्या बात आहे, हार्दिक पंड्या स्टायलिश खेळाडूच्या यादीमध्ये त्याचं नाव घेतलं जात आहे. धीरज भोईर धन्यवाद. या ठिकाणी रणजित चिकिनी यांच्याकडून एक विकेटसाठी 500 रुपयांचं पारितोषिक मिळालं. या ऐकूया आपण सेकंड मॅच मध्ये पुन्हा एकदा लाईव्ह ऍक्शन मध्ये आपण येणार आहोत, जाऊया आपण कॉमेंट्री बॉक्स मध्ये. धन्यवाद धीरज भोईर. यापुढील सामना असणार आहे तो म्हणजे आता जे मैदानात